AI म्हणजे काय? मशीन लर्निंग म्हणजे काय? मोबाईलमध्ये आपल्या असतं AI क्वाड कॅमेरा, AI ड्युअल कॅमेरा. मग नेमकं AI म्हणजे काय? जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अथर्व. तुम्ही बघत आहात टिप्स अँड ट्रिक्स इन मराठी. व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. चला सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला भरपूर ठिकाणी AI लर्निंग, AI बेस्ड इंजिन, मशीन लर्निंग, AI क्वाड कॅमेरा, AI ड्युअल कॅमेरा, ही फंक्शन AI न करते, हे मशीन AI वर अवलंबून आहे, असं भरपूर ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतं. मग नेमकं त्यातील AI म्हणजे काय? तर AIचा फुल फॉर्म होतो आर्टिफिशियल इंटेलिजन्स. जर याचा आपण मराठीत अर्थ बघितला तर कृत्रिम बुद्धी असा हा सरळ अर्थ होतो. तर याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे की AI म्हणजे नेमकं काय असतं. पहिला जाणून घेऊ आपण मशीन लर्निंग म्हणजे काय. AIचाच प्रकार आहे पण दोन्ही वेगवेगळे आहेत. तर मशीन लर्निंग म्हणजे काय? एखादं मशीन आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल उदाहरणार्थ आपण एक मशीन घेऊया, वॉशिंग मशीन. वॉशिंग मशीनमध्ये ते इंजिनियर्सनी जशी टेक्निक तयार केलेली आहे की कपडे घातल्यावर ते बरोबर स्पिन होतं, म्हणजे फिरतं. त्यात डिटर्जंट आपण ॲड करतो, जे त्याच्या सेक्शन असतं वेगळं. मग पाणी घालतो, मग आपण इलेक्ट्रिसिटी देतो त्याला, मग ते गोल फिरतं, व्यवस्थित कपडे धुतं, 2-3 पद्धतीनं व्हरलं होतं, म्हणजे फिरतं, स्पिन होतं ते. मग एक आउटपुट निघतो आणि कपडे पिळून सुद्धा आपल्याला देतं. हे झालं मशीन. मशीन काय काम करतं? ती स्क्रिप्ट तयार असते त्यांच्याकडं. म्हणजे त्याला एक प्रॅक्टिस झाली, त्या मशीनला समजलं की आपण असं एवढे कपडे धुवायचे, एवढं हे काम करायचं, तर मग ते वॉशिंग मशीन आहे तर ते तेच काम करेल. हे आहे मशीन लर्निंग. पण आर्टिफिशियल लर्निंग ह्याच्या पुढचं आहे. तर फॉर एक्झाम्पल मोबाईलमध्ये सुद्धा मशीन लर्निंगच असतं. कॅमेरा असतो आपला, तिथं लिहिलेलं असं AI क्वाड कॅमेरा, तर ते AI नसून ते मशीन लर्निंगच असतं. लिहिलेलं असं मार्केटिंगसाठी AI. काही मोबाईलमध्ये असतं, हाय एंड मोबाईल्समध्ये. पण साध्यामध्ये AI थोडंसं ते लिमिटेड AI आहे. मशीन लर्निंग म्हणजेच अर्थात लिमिटेड AI, कमीत कमी. आता कॅमेरा आपण ओपन केला, तिथं AI म्हणून असं AI सीन रेकॉग्नायझेशन, म्हणजेच असं आर्टिफिशियल इंटेलिजन्स सीन रेकॉग्नायझेशन. नेमका तिथं काय सिनॅरिओ आहे, तिथं काय घडत आहे ते तुम्हाला दाखवतं इंटरनेटच्या मदतीनं, किंवा आधी स्क्रिप्ट लिहून ठेवलेले असतात त्या मोबाईलमध्ये. सगळं सेट असतं की झाड आलं, ग्रीन प्लॅन्ट्स. शिवाय एकदम ऑब्जेक्टच्या आपण जवळ कॅमेरा नेला तर मॅक्रो शॉट्स असे भरपूर दाखवतं. मग ते एक स्क्रिप्ट तयार असते, तर ते तेवढंच करणार. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे ते ह्याच्या पुढचं आहे. जाणून घेऊया आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल अधिक. तर विचारात घेऊया, एक कम्प्युटर आहे. फॉर एक्झाम्पल आपलं गुगल सर्च इंजिनच. आपण एखादं प्रॉडक्ट टाईप करतो की बेस्ट स्मार्टफोन अंडर 10,000, बेस्ट स्मार्टफोन 10,000च्या आत कोणकोणते, तर ते एक लिस्ट दाखवतं सगळी. जर तुम्ही रिअलमीच्या मोबाईलला क्लिक केला किंवा सॅमसंग मोबाईल आहेत, ओप्पो, विवो, कोणत्याही कंपनीचे मोबाईल्स आहेत, त्या रिलेटेड, त्या प्राइस रिलेटेड तुम्हाला हजारो रिसर्च रिझल्ट येतात. वर देतात विदिन एवढे सेकंद, 0.4 सेकंड, विदिन 0.6 सेकंड्स, 0.42 सेकंड्स. हे तुम्ही सर्च केला, पण त्याला माहीत नाही आहे ना, हे आपण काय त्याला स्क्रिप्ट दिलेली नाही आधी गुगल सर्च इंजिनला की एवढंच मी सर्च करणार आणि तू तेवढेच रिझल्ट दाखव. नाही, तर AI हे पूर्ण जगात, म्हणजेच की आपण काहीही सर्च करू शकतो त्या मदतीने. आपण कम्प्युटरवर आता कम्प्युटरविषयी सर्च करू शकतो, एखाद्या माणसाविषयी सर्च करू शकतो, एखाद्या प्राण्याविषयी, वनस्पतीविषयी, म्हणजे ऑल ओव्हर जे आहे सगळ्या त्या AIमध्ये येतं. आता जे आपण वापरतोय गुगल सर्च इंजिन, म्हणूनच त्याचं उदाहरण मी तुम्हाला दिलं की सगळं काही त्यामध्ये येऊ शकतं, काहीही आपण सर्च करू शकतो. मग त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा अर्थच असा होतो की स्वतः डेव्हलप करणे. माणसाला, मानवी शरीर असतं आपलं, आपली जी बुद्धी असते ती आपण स्वतः विकसित करत जातो. आपल्याला शिक्षक सांगत जातात, मग आपली विचार रचना होती, मग प्रौढ अवस्थेत आपली विचार रचना व्यवस्थित होते. मग त्यानंतर आपले जे संस्कार आहेत ते आपण डेव्हलप करतो ना. आपण त्याला, आपल्याला काय स्क्रिप्ट द्यायला लागत नाही की असं झाल्यावर मग असं काय आपल्याला प्रोग्राम तयार करायला लागत नाही या गोष्टीसाठी. मग त्या पद्धतीने आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी एक बेस प्रोग्राम तयार असतो. त्यानुसार ते जे रोबोट्स असतात ते स्वतः थिंक करतात, स्वतः विचार करतात आणि त्यावर सोल्युशन काढतात. तुम्हाला बघितलं असेल की सिरी, गुगल असिस्टंट किंवा काही सर्च रिझल्ट जे असतात ते सगळे रोबोट्स असतात. आणि जर तुम्ही काही जर वेबसाईटवरून डाउनलोड करायचं असेल तर आय एम नॉट रोबोट म्हणून तो एक कॅप्चा म्हणून एक ऑप्शन येतो, तिथं हिरवट टिक आपल्याला भरवायला लावतात. ते काही इमेजेस देतात आणि तुम्ही रोबोट नाही आहे हे सिद्ध करायला लावतात तिथं. तर हे यासाठीच की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे जवळजवळ 100% जर इंटरनेटचा यूज करत असेल तर 70% रोबोट्सच यूज करतात. लोकांनी स्क्रिप्ट लिहून ठेवलेल्या असतात, त्या रोबोटला फक्त कमांड देतात, तेच तो काम करतोय. आणि तो रोबोट जो आहे ते त्याच्या पुढचा सुद्धा असतात की स्वतः डेव्हलप करतात, की आता समोरच्या प्रोग्रामरनं काय केलाय, कोड केलाय, तो ते स्वतः डिकोड करतात विदाऊट एनी परमिशन ऑफ दिस ओनर. म्हणजे त्या मालकाची परवानगी न घेताच काय करतात. आता स्मार्ट ड्रायव्हिंग, AI स्मार्ट ड्रायव्हिंग सुद्धा आलेलं आहे, ऑटोमॅटिक ड्रायव्हिंग. त्यामध्ये ते सगळं व्यवस्थित हँडल करतं. स्पेस डिस्टन्स, व्यवस्थित केवढं डिस्टन्स ठेवायच्या दोन गाड्यांमध्ये. ऑटोमॅटिक ज्या गाड्या असतात त्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग आहे. भरपूर ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग आहे.
जर तुम्हाला कोणाला फीडबॅक द्यायचा असेल, समजा यूट्यूबमध्ये एक ऑप्शन आहे, इंस्टाग्राममध्ये ऑप्शन आहे, तर तुम्ही जो फीडबॅक देताय त्यानंतर त्यांचा रिप्लाय असतो तो कोण माणूस नसतो, तर तो रोबोट बोलत असतात आपल्याबरोबर. बरेच ठिकाणी असंच असते की रोबोट चॅटबॉट्स म्हणतात त्यांना, बॉट्स बोलत असतात, ते माणसं नसतात ती. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा भरपूर ठिकाणी उपयोग आहे. पण 2017मध्ये एक अशी घटना घडलेली की आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं आपल्याला नुकसान होऊ शकत होतं, पण फेसबुकनं ते बंद केलं. फेसबुक कंपनीमध्ये एक अतिशय हुशार इंजिनियर होते की त्याने असं ठरवलं की आपण 2 रोबोट्समध्ये चॅटिंग डिस्कशन करूया, माणूस आणि रोबोटपेक्षा 2 रोबोट्समध्ये डिस्कशन करूया. त्यातून रिझल्ट्स काही वेगळेच निघाले. त्यांनी स्वतः लँग्वेज डेव्हलप करू लागले. भाषा तयार करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. मग त्या रोबोटनी स्वतः तयार केली. मग असं व्हायला नको की माणसाच्या बुद्धीच्या पुढचे ते भाषा तयार करून मानवसृष्टीलाच काहीतर हानी होईल. त्यामुळे त्यांनी तो प्रोजेक्ट बंद केलेला आहे. म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जेवढं फायद्याचं आहे तेवढं नुकसानाचं सुद्धा आहे. यानुसार त्याला लिमिटेशन्स पण भरपूर आहेत. त्यानुसार त्याला रिस्ट्रिक्ट सुद्धा केलेलं आहे. तर हेच आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स. म्हणजे काही अवघड नाही आहे, फक्त कृत्रिम बुद्धी जी स्वतः डेव्हलप होऊ शकते. तर आणि उदाहरण द्यायचं म्हटलं तर आता एक प्लेअर असतो की त्याला फुटबॉल शिकवलं जातं किंवा व्हॉलीबॉल शिकवलं जातं व त्यात तो प्रॅक्टिस करत करत एकदम पारंगत होतो, एकदम परफेक्ट प्लेअर होतो. पण जर त्याला त्याच प्लेअरला लगेच क्रिकेट खेळायला जा म्हणलं तर त्याला शक्य नाही. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये असं होऊ शकतं की तो एकदा ट्राय करेल, बघेल आणि त्यात परफेक्ट सुद्धा होऊ शकतो. जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स स्वतः विचार करतो, मानवी बुद्धीसारखा तो विचार करू शकतो आणि पुढे मानवासाठी सुद्धा हानी होऊ शकतो. त्यासाठी ह्याला लिमिटेडमध्ये ठेवलेलं आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढे. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती नोटिफिकेशनची घंटी आहे ती दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओज अपलोड करतो त्याची नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित येईल सगळ्यात पहिला तुमच्या मोबाईलवर. ह्यामध्ये जर काही डाऊट असतील तर मला कमेंटद्वारे कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी ते सॉल्व्ह करेन. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटद्वारे कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम.